मला फ्लॅट मारतो हा डायरेक्ट उचलून काढा आता मस्जिदी आपल्या बघ आजच्या बोय अबे दात दात आहे का दात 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 घेतो बिवत बी गिरे अरे उभं नाही आता मेकी पडली बोरी पण बरे हे करता अरे एक तो तेवढे चला मरे हे इथले भिता की माझं पाय हात नाही ना म्हणता एक पैसे अरे पंकज दाणव घ्या माय होईत ती उगी राहा रे खेळू रे तिका आंटी मारला दोन्ही धोईत मारला